महाराष्ट्रात कोकणाकडे जाणारा कशिडी घाट म्हणजे केवळ एक घाट नाही, तर तो एक अनुभव आहे. डोंगराच्या छातीत कोरलेला हा वळणावळणांचा रस्ता, एका बाजूला खोल दरी आणि दुसऱ्या बाजूला काळ्या कातळासारखी उभी भिंत, दिवसा देखील माणसांच्या मनात धाक निर्माण करणारा. इथे पावसाळ्यात तर निसर्ग अक्षरशः उन्मत्त होतो. ढग इतके खाली येतात की रस्त्याने जाणारी गाडी जणू ढगांच्या पोटातून चालली असावी, असाच काहीसा भास होतो. धुक्याची पांढरी चादर अचानक रस्ता गिळून टाकते. पावसाच्या सरी कधी अलगद थोपटतात तर कधी रागाने आदळतात. रात्री तर कशिडी घाट अजूनच वेगळा वाटतो. या घाटाबद्दल गावकऱ्यांमध्ये अनेक गोष्टी सांगितल्या जातात. कोणी म्हणतं रात्री इथे अनोळखी सावल्या फिरतात, तर कोणी म्हणतं काही वेळा गाड्या कोणताही बिघाड नसताना अचानकच थांबतात. काहींचा तर ठाम विश्वास आहे या घाटात काहीतरी वेगळंच आहे, पण मी मात्र त्या सगळ्यांवर कधीच विश्वास ठेवला नव्हता. माझं नाव सांगण्यापेक्षा मी माझं काम सांगतो. मी एसटी महामंडळाच्या गाड्यांचा मेकॅनिक आहे. आमच्याकडे एसटीच्या बसांची दुरुस्ती, ब्रेक्स, इंजिन आणि गिअर जे काही बिघडेल ते आमचंच काम. वर्षानुवर्ष लोखंड, ग्रीस, तेल आणि घाम यांच्यात राहिलेला मी माणूस आहे. मशीनवर माझा विश्वास होता, पण भूतप्रेतांवर अजिबात नाही. मला वाटायचं जे दिसत नाही ते नसतंच. भूतांची भीती हा फक्त एक मनाचा खेळ आहे. खरं सांगायचं तर भूतप्रेतांवर माझा अजिबात विश्वास नव्हता. लोक मला अनुभव सांगायचे, पण मी मात्र ते हसून उडवून लावायचो. अरे बाबा, गाडी बंद पडली म्हणजे भूत नसतं, इंजिनमध्ये काहीतरी बिघाड असते, असं मी छाती ठोकपणे सांगायचो. पण आयुष्यात एकदा तरी अशी घटना घडतेच जी माणसाच्या सगळ्या समजुती मोडून काढते. ही घटना कोरोना येण्याच्या आधीची आहे. तो दिवस अजूनही माझ्या डोळ्यासमोर जिवंत आहे. तो पावसाळ्याचा दिवस होता. सकाळपासूनच आभाळ खूपच भरून आलं होतं. संध्याकाळ होताच पाऊस जोरात सुरू झाला. आमची त्या दिवशी नाईट शिफ्ट होती. दिवसभर काम करून आम्ही प्रचंड थकलो होतो. संध्याकाळी थोडा निवांत बसलो होतो. चहाचा कप हातात होता. बाहेर पावसाचा आवाज आणि मनात फक्त एकच इच्छा की या मुसळधार पावसात बाहेर पडायची वेळ येऊ नये. चहा संपतो न संपतो तेवढ्यातच फोन वाजला. तो आवाज काही साधा नव्हता. त्या नीरव शांततेत फोनचा आवाज जणू थेट कानात घुसला. फोन आमच्या वरिष्ठांचा. माझ्या शेजारीच माझा मित्र सूरज बसला होता. त्याने झटक्यातच फोन उचलला. हॅलो, हा सर. मी त्याच्याकडे पाहत होतो. सूरजच्या चेहऱ्यावरचे भाव आता हळूहळू बदलत होते. आधी सामान्य, मग थोडी ताणलेली आणि शेवटी गंभीर. त्याने फोन ठेवला. काय रे सूरज, काय झालं? मी त्याला विचारलं. तो एक क्षण शांत राहिला. बाहेर पावसाचा आवाज वाढत होता आणि मग तो म्हणाला, अरे कशिडी घाटात एसटी बस बंद पडली आहे, आपल्याला जावंच लागेल. माझ्या हातातला चहा क्षणभर थंड झाल्यासारखा वाटला. मग आता? मी विचारलं. अरे आता काही पर्याय नाही, आपल्याला जावं लागेल. मी घड्याळाकडे पाहिलं. रात्रीचे साधारण 10 वाजले होते. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता. आकाशात विजा चमकत होत्या. कशिडी घाट म्हणजे दिवसा देखील अवघड आणि रात्री तेही पावसात. आम्हाला चांगलीच भीती वाटत होती, पण काम म्हणजे काम असतं. एसटीची बस अडकली असेल तर आम्हाला जावंच लागतं. आम्ही लगेच तयारी केली. रेनकोट, टूलबॉक्स आणि टॉर्च. कंपनीची गाडी काढली. गाडी सुरू करताना एक क्षण असा आला की मनात कुठेतरी हलकीशी शंका डोकावली, पण मी तिला लगेच झटकून टाकलं. हे सगळे मनाचे खेळ आहेत, मी स्वतःलाच म्हणालो. आम्ही दोघं गाडीत बसलो आणि लगोलग निघालो. शहर आता मागे पडत गेलं. लाईट्स हळूहळू कमी होत गेले. पाऊस आता अजूनच जोरात पडू लागला. वायपर पूर्ण वेगाने चालायचा, तरीही समोरचा रस्ता नीटसा दिसत नव्हता. कशिडी घाट जवळ येताच वातावरण हळूहळू बदलायला लागलं. इथे हवा वेगळी वाटते, एकदम थंड पण जड. धुकं रस्त्यावर बसलं होतं,
झाडांच्या फांद्या वाऱ्याने हलत होत्या आणि त्या सावल्या गाडीच्या काचांवर नाचत होत्या. कधी कधी वाटायचं कुणीतरी रस्त्याच्या कडेला उभं आहे, पण जवळ गेल्यावर काहीच नसायचं. सूरज एकदम शांत, फारसं काही बोलत नव्हता. मी रेडिओ चालू केला, पण सिग्नल मात्र येत नव्हतं, फक्त कर्कश असा आवाज. तेवढ्यातच सूरज पुटपुटला, अरे या घाटात नेहमी असंच होतं. काय? काही नाही, फक्त नेटवर्क जातं. गाडी आता हळूहळू घाटात चढत होती. प्रत्येक वळणावर अंधार अजूनच दाट होत होता. पावसाचे पाणी रस्त्यावरून वाहत होतं. कधी कधी एखादा दगड पडलेला दिसायचा. सर्वत्र विचित्र शांतता पसरलेली. पाऊस होता, वारा होता, पण तरीही काहीतरी चुकीचं वाटत होतं. जणू काही घाट आम्हाला पाहत होता. मी गेअर बदलला. तेवढ्यातच मला असं वाटून गेलं की कुणीतरी मला दूरवरून हाक मारली असावी. मी सूरजकडे पाहिलं. अरे, तुला काहीतरी ऐकू आलं का रे? तो माझ्याकडे पाहून म्हणाला, नाही, काही नाही. मी स्वतःलाच म्हणालो, मलाच भास होत असतील. पण मनात कुठेतरी पहिल्यांदाच एक विचार डोकं वर काढत होता, जर हे सगळं मी समजत होतो तसं नसेल तर? आमची गाडी आता घाटाच्या आत आणखीनच पुढे सरकत होती. घाटात अपेक्षेपेक्षा गर्दी तुरळक होती. एखादी दुसरी ट्रक किंवा कार नारंगी इंडिकेटर देत पुढे निघून जायची, पण लगेच पुन्हा सगळीकडे शांतता पसरायची. घड्याळात पाहिलं, रात्रीचे 10:30 वाजून गेले होते आणि थोडंच पुढे गेल्यावर ती बंद पडलेली एसटी बस आम्हाला दिसली. रस्त्याच्या किंचित बाजूला उभी असलेली, लाईट्स बंद आणि इंजिन शांत. आजूबाजूला प्रवासी नव्हते, ड्रायव्हर आणि कंडक्टरही दिसत नव्हते. आम्हाला ते माहीत होतं की ते सर्व नक्कीच दुसऱ्या बसने निघून गेले असतील. आम्ही बसच्या बाजूलाच गाडी थांबवली. सूरजने लगेच पाण्याची पेटी आणि टूलबॉक्स घेतला. दोघंही गाडीतून खाली उतरलो. पाय जमिनीवर ठेवताच जाणवलं, माती एकदम ओलसर होती. चिखल झाला होता. पावसाने आता जरा उसंत घेतलेली, पण थंडी मात्र हळूहळू अंगात शिरत होती. डोंगरातून येणारा गार वारा रेनकोटच्या आतमध्ये शिरून अंगावर काटा आणत होता. चला बघूया काय प्रॉब्लेम आहे, मी असं म्हणालो. आम्ही बस तपासायला सुरुवात केली. इंजिन उघडलं, वायरिंग पाहिलं. इंजिनमध्ये अजून कुठे काही बिघाड दिसतोय का, ह्या सर्व गोष्टी आम्ही तपासू लागलो. तपासल्यानंतर आमच्या एक गोष्ट लगेच लक्षात आली की हा प्रॉब्लेम मेजर आहे. दुरुस्ती करायला वेळ लागेल. आम्ही दोघंही दुरुस्ती करायला लागलो. वेळ जात होता. पाऊस मात्र पुन्हा जोर धरायला लागला. आधी रिमझिम, मग थेंब जड झाले आणि अचानकच पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झाला. रेनकोट असूनही पाणी आतमध्ये शिरायला लागलं. हात थंड झाले, बोटं जड झाली आणि काम करणं अवघड होऊ लागलं. तेवढ्यातच सूरज म्हणाला, अरे थोडा वेळ बसमध्ये बसूयात का? पाऊस कमी झाला की पुन्हा पाहू. मलाही तेच योग्य वाटलं. इतक्या पावसात उघड्यावर काम करणं शक्य नव्हतं. आम्ही बसचा पुढचा दरवाजा उघडला. तो दरवाजा उघडताना जो आवाज झाला, कर्कश आणि दीर्घ, जणू बराच काळ तो दरवाजा उघडलेलाच नव्हता. आम्ही आतमध्ये शिरलो आणि पहिल्या सीटवर बसलो. बस पूर्णपणे रिकामी होती. लाईट्स बंद, खिडक्यातून बाहेर फक्त अंधार. आतमध्ये सर्वत्र एक विचित्र थंड शांतता पसरलेली होती. मला अचानक जाणवलं की इथे शांतता खूपच जास्त आहे. सूरजने पाण्याची बाटली उघडली. मी पुढच्या सीटच्या हँडलला हात टेकवला. तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की बस आतून एकदमच थंडगार होती, बाहेरपेक्षा जास्तच. अरे, इथे फारच थंड आहे, मी असं त्याला म्हणालो. सूरज मात्र काहीही बोलला नाही. तो फक्त खिडकीबाहेर पाहत होता. काय रे, काय झालं? मी त्याला विचारलं. तो हळू आवाजात म्हणाला, अरे बाहेर बघ ना. मी पाहिलं. पावसाच्या पडद्याआड घाटात रस्ता वेगळाच भासत होता. तो मला म्हणाला, अरे मला असं वाटलं की रस्त्याच्या कडेला कोणीतरी उभा आहे, पण मी डोळे जोडून पाहिलं तर तिथे काहीही नव्हतं. मी त्याच्यावर हसायला लागलो.
अरे वेडाबिडा झालायस की काय तू? एवढ्या रात्रीचं इथे कोण येईल? पाऊस मुसळधार पडत होता. छपरावर थेंब आपटण्याचा आवाज. तो आवाज हळूहळू एकसारखा वाटू लागला. मन एकदम सुस्त होऊ लागलं. आणि तेवढ्यातच मागच्या बाजूकडून एक हलका आवाज आला, जणू काही कोणीतरी हळू सीटवर बसल्याचा. मी दचकूनच मागे पाहिलं. बस अजूनही रिकामी होती. सूरज, काही ऐकलंस का? मी त्याला असं विचारलं. तो माझ्याकडे पाहून म्हणाला, हो, पण कदाचित बस हल्ली असेल. मी होकारार्थी मान हलवली. काही क्षण गेली आणि मग एक वेगळाच आवाज आला, जणू काही कोणीतरी बसच्या आतून हलक्या पावलांनी चालतंय. माझ्या अंगावर काटा आला. हृदयाची धडधड वाढली. मी आणि सूरज दोघंही एकमेकांकडे पाहू लागलो. आता दोघांच्या चेहऱ्यावर तेच भाव होते, संशय आणि भीती. सूरज कुजबुजला, काय रे, बस नक्की रिकामी आहे ना? आणि तेवढ्यात अचानकच आकाशात एक जोरदार वीज चमकली. त्या एका क्षणासाठी बसच्या आतमध्ये निळसर पांढरा उजेड पसरला आणि त्या क्षणी मागच्या सीटवर काहीतरी हालचाल झाल्याचं स्पष्ट जाणवलं. माझा श्वास अडकल्यासारखं झालं. सूरजही दचकला. काय रे, काय होतं ते? मी असं कुजबुजलो. उत्तर देण्याआधीच सूरजने घाबरलेल्या हाताने स्विच दाबून बसची लाईट लावली आणि जे आम्हाला दिसलं ते पाहून आमच्या पायाखालची जमीनच सरकल्यासारखं वाटलं. मागच्या सीटवर एक बाई बसलेली होती. तिचं डोकं खाली झोकलेलं, मांडीवर एक लहानसं मूल आणि ती एकदम शांत, अतिशय शांत. घराडाकडे नजर गेली. रात्रीचे बरोबर 12 वाजले होते. आजूबाजूला दाट अंधार, घाट आणि पाऊस. मग ही बाई इथे आली कशी? मी आणि सूरज दोघंही क्षणभर स्तब्ध होऊन पाहत राहिलो. ही कोण आहे? सूरजने माझ्याकडे पाहिलं, पण आम्हाला वाटलं कदाचित एखादी बाई राहिली असेल, काही दुसऱ्या बसमध्ये गेली नसेल. मी थोडा धीर एकवटला आणि तिला आवाज दिला, ताई, कोण आहात तुम्ही? आणि दुसऱ्या बसमध्ये का नाही गेलात? दुसऱ्या बसमध्ये का नाही गेलात? ती बाई मात्र हल्ली सुद्धा नाही. 3-4 सेकंद गेली आणि मग अचानकच ते मूल जोरजोरात रडायला लागलं. तो आवाज, ते काही साधं रडणं नव्हतं, तर ते थेट कान फाडत होतं. आम्हाला असं वाटलं जणू काही कुणी लोखंडी सळई आमच्या मेंदूत घुसवली असावी. मला आता जरा भीती वाटू लागली. हृदय जोरजोरात धडधडू लागलं आणि त्या क्षणी लाईट अचानक बंद झाली. पुन्हा पूर्ण अंधार. पण लक्षात येण्यासारखी गोष्ट म्हणजे त्या मुलाचं रडणं अजूनही थांबलं नाही. ती बाई मात्र अजूनही शांतच होती. सूरज जरा घाबरलेल्या आवाजात म्हणाला, अरे, हे काहीतरी बरोबर नाही. मग आम्ही ठरवलं तिच्या जवळ जाऊन नीट पाहायचं. आम्ही आता धीर करून एक एक पाऊल पुढे टाकत होतो. हृदय छातीतून बाहेर पडेल असंच आम्हाला वाटत होतं आणि आम्ही तिच्यापासून फक्त 1-2 पावलांच्या अंतरावर आलो होतो. आणि तेवढ्यातच आकाशात पुन्हा एक वीज कडाडली. त्या विजेच्या तीव्र उजेडात तिचा चेहरा आम्हाला दिसला आणि त्या क्षणी माझ्या संपूर्ण अंगावर काटा उभा राहिला. कारण तो चेहरा नव्हताच, फक्त हाडं आणि जळालेलं मांस. त्वचा नव्हतीच. डोळ्यांच्या जागी फक्त खोल भोकं, ओठांच्या जागी फक्त हाडं आणि सोललेली त्वचा. आणि ती जणू आमच्याकडे नजर रोखून पाहत होती. मग माझी नजर त्या मुलाकडे गेली. ती मुलंही तसंच होतं, लहान शरीर पण चेहरा जणू मृत्यूनेच घडवलेला. त्या दृश्याने माझ्या पायातली ताकदच गेली. अरे सूरज, हा काय प्रकार आहे? आम्ही दोघंही जोरात ओरडलो. त्या ओरडण्याने बस दणाणून गेली. आम्ही मागे फिरलो आणि बाहेर पळायचा प्रयत्न केला. दाराकडे धावतच गेलो आणि दाराला हात लावला, पण दार मात्र आता बंद होतं. ते अजिबात उघडतच नव्हतं. त्या क्षणी आम्हाला समजलं आपण एका भयानक संकटात अडकलो आहोत. माझं तोंड सुकलं, घसा कोरडा पडला आणि डोळे आपोआपच मिटले. मनातल्या मनात आम्ही दोघंही देवाचं नाव घ्यायला लागलो आणि तेवढ्यातच मागून पावलांचा आवाज आला, हळू पण एकदम ठाम.
ती बाई आता उठली होती आणि आता ती हळूहळू आमच्याच दिशेने येत होती. प्रत्येक पावलासोबत माझा श्वास कमी होत होता. हृदयाची दडदड वाढत होती. मनात फक्त एकच विचार की आता आपलं काही खरं नाही. असं वाटत होतं की ती नक्कीच आमच्यावर झडप घालणार. सूरजने भीतीपोटी संपूर्ण ताकद एकवटली आणि दारावर जोराची लाथ मारली. त्या एका झटक्यातच दार लगेच उघडलं. तो क्षण आमच्यासाठी जणू दुसरा जन्मच होता. आम्ही झटक्यातच बाहेर पळत सुटलो. पावसाची तमा न बाळगता थेट गाडीकडे. झटक्यातच गाडीत बसलो. मी लगेच किल्ली फिरवली. इंजिन लगेच सुरू झालं. आम्ही मात्र आता मागे पाहिलंच नाही, कारण पाहायची हिंमतच झाली नव्हती. आम्ही सुसाट गाडी काढली. दोघांचंही अंग थरथरत होतं. आम्ही दोघंही घामाने पूर्ण भिजलो होतो. शब्द नव्हते, फक्त श्वास आणि भीती. कसेबसे आम्ही स्टँडवर पोहोचलो. तिथे पोहोचताच आम्ही सगळी घटना वरिष्ठांना सांगितली. ते मात्र ऐकून हसायला लागले. अरे, तुम्हाला नक्कीच भास झाला असेल. कोणाचाच विश्वास बसला नाही. आम्ही रात्रभर तिथेच थांबलो. दुसऱ्या दिवशी 2 सहकारी गेले आणि बस घेऊन आले. ते आम्हाला सांगत होते की तिथे अजिबात काहीही नव्हतं. पण आमची तिथे पुन्हा जाण्याची हिंमतच झाली नाही. आजही कशेडी घाटातून जाताना रात्री 12 वाजले असतील तर माझा पाय आपोआपच ब्रेकवर जातो. कारण मला माहीत आहे की त्या बसमध्ये त्या रात्री आम्ही एकटे नव्हतो. आणि काही गोष्टी आजही त्या कशेडी घाटात पावसात आणि अंधारात आपलीच वाट पाहत बसलेल्या आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया परवा एका नवीन आणि सत्यथरारक अनुभवासह. धन्यवाद.